नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो। मित्रांनो, आज एक मराठी कविता ऐकूया। आपण आताच नाही तर अगदी अनादी काळापासून पाहतोय, ऐकतोय, वाचतोय। खूपशी माणसं खूप उन्मत्तपणे आपल्या पैशाच्या, ताकदीच्या, शारीरिक ताकद बळावर इतरांना अगदी दीन समजतात किंवा अन्याय करतात। पण ते एक गोष्ट विसरतात की आपले जे शरीर आहे ते सुद्धा ईश्वराच्या नियंत्रणात आहे। असं म्हणतात की झाडाचं एक पानसुद्धा त्याच्या इच्छेशिवाय हलत नाही। तसंच आपलंही आहे। आपलं सगळं जेव्हा व्यवस्थित असतं तेव्हा सगळं सुरळीत असतं। पण कोणताही अवयव काम करण्याचं झाला किंवा आपल्याला शारीरिक बळ नसलं की नंतर मग त्याची आठवण येते परमेश्वराची। म्हणजेच काही गोष्टींचं आयुष्यात विस्मरण होता कामा नये हे सांगणारी कविता आहे। जोवर ईश्वर इच्छा तोपर्यंतच आपलं सगळं काही असतं। या कवितेचं हे मर्म आहे साधारण। आता कविता सुरू करूया। जोवर ईश्वर इच्छा किंवा विस्मरण होऊ नये। जगण्यासाठी खाणे हवे, जगण्यासाठी खाणे हवे, खाण्यासाठी जगू नये, गरजेपुरते घ्यावे सारे, हव्यास जास्तीचा धरू नये। जगण्यासाठी खाणे हवे, खाण्यासाठी जगू नये, गरजेपुरते घ्यावे सारे, हव्यास जास्तीचा धरू नये। दिसला कुणी हीन दीन चेष्टा टिंगल करू नये, दिसला कुणी हीन दीन चेष्टा टिंगल करू नये। हत्ती मुंगी शिय उंदराची गोष्ट इसापनीती खोटी मानू नये। आपण इसापनीच्या गोष्टी लहान असताना सगळ्यांनी ऐकलेल्या असतात, वाचलेल्या असतात। दिसला कुणी हीन दीन चेष्टा टिंगल करू नये, हत्ती मुंगी शिय उंदराची गोष्ट इसापनीतीची खोटी मानू नये, इसापनीती खोटी मानू नये। शक्य असेल तरच शब्द द्यावा, दिल्या शब्दाला टाळू नये। शक्य असेल तरच शब्द द्यावा, दिल्या शब्दाला टाळू नये। काळ असतो साक्ष सकला, काळ असतो साक्ष सकला, काळाला फसवू असे समजू नये। कसले दावे कसले भांडण, कसले दावे कसले भांडण, उगा वाद तंटे करू नये। कसले दावे कसले भांडण, उगा वाद तंटे करू नये। रिक्त असते आलो, रिक्त असते जाणार, विस्मरण याचे होऊ नये। रिक्त असते आलो, जाणार, विस्मरण याचे होऊ नये। माज कसला कसली प्रतिष्ठा, माज कसला कसली प्रतिष्ठा, निंदा हेटाळणी करू नये। सूर्यही जातो रोज अस्ताला, सूर्यही जातो अस्ताला रोज, अंत नाही असे समजू नये। सूर्यही जातो रोज अस्ताला, अंत नाही असे समजू नये। सत्ता संपत्ती नसते कायम, सत्ता संपत्ती नसते कायम, क्षणभंगूर सारे विसरू नये। सत्ता संपत्ती नसते कायम, क्षणभंगूर सारे विसरू नये। हृदय चालते ईश्वराची इच्छा, हृदय चालते ही ईश्वरी इच्छा, कोप होईल असे वागू नये। हृदय चालते म्हणजे आपलं सगळं चाललंय, हृदय चालते ही ईश्वरी इच्छा, कोप होईल असे वागू नये। धन्यवाद मित्रांनो। कविता आवडली लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना कविता पाठवा, त्यांच्याशी शेअर करा। कोण नवीन असेल चॅनलला किंवा कोणाचं राहिलं असेल ते चॅनल सबस्क्राईब करा। यापूर्वीच्या जवळपास 190 कविताहून जास्त कविता आहेत चॅनलला, त्या सवड मिळेल तेव्हा ऐका आणि चॅनल सबस्क्राईब करा केले नसेल तर, ते नवीन असेल तर। आता परत आपली भेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीने 14 तारखेला। धन्यवाद।